तर ज्या पॅलेट गनचा मुद्दा हा सगळीकडे आता संसदेमध्ये गाजताना बघायला मिळाला, ती पॅलेट गन नेमकी काय आहे ते जाणून घेऊया. पॅलेट गन ही एका प्रकारची शॉटगन असते. एका कारतुसात अनेक लहान धातूचे गोळे किंवा छर्रे असतात. ट्रिगर दाबल्यावर सर्व पॅलेट्स वेगाने बाहेर पडून मोठं क्षेत्र व्यापतात. गर्दीचं नियंत्रण, दंगली किंवा हिंसक आंदोलनं पांगवण्यासाठी पॅलेट गनचा वापर केला जातो. कमी घातक पर्याय म्हणून ही वापरली जाते.